रॉकेट सायन्स काहीच नाहीये, पण जस्ट विल ट्राय टू अंडरस्टँड व्हॉट ऍक्च्युअली डू यू अंडरस्टँड बाय competency and by a skill. Let us try to see what is the difference. Let us look at the first difference. मी एकदम सिंपल फॉर्म मध्ये सिंपल एक्झाम्पल्स मध्ये मांडायचा प्रयत्न केलाय. मी इथे एक शब्द वापरतोय, व्हॉट इज कॉल्ड ॲज ॲबिलिटी. स्किल इज ॲबिलिटी टू डू समथिंग, है ना. आणि बी कॉम्पिटन्सी म्हणजेच काय, कॉम्पिटन्सी म्हणजे बिहेवियर. नाउ ट्राय टू अंडरस्टँड स्किल आणि कॉम्पिटन्सी. म्हणजे कॉम्पिटन्सी इज व्हॉट यू कॉल्ड ॲज ॲबिलिटी टू डू समथिंग वाईल कॉम्पिटन्सीज आर बिहेवियर. हे सिंपल एक्सप्लेनेशन अजून क्लिअर करण्यासाठी लेट अस टेक एन एक्झाम्पल. एक मुलगा एमबीबीएस करतो. एमबीबीएस करण्यानंतर तो डीएम कार्डिओलॉजिस्टचा कोर्स करतो. म्हणजे तो उद्या कार्डिओलॉजिस्टचा डॉक्टर बनतो. ही बिकम्स अ डॉक्टर and by profession he is doctor, but by specialty he is a cardiologist. आता कार्डिओलॉजिस्ट किंवा कार्डिओथोरॅसिक सर्जनला ज्या वेळेस सर्जरी करायची असते त्या गोष्टीला मी काय म्हणतो, दॅट इज कॉल्ड ॲज अ स्किल. हाऊ टू परफॉर्म अ ओपन हार्ट सर्जरी और हाऊ टू क्लीन अ विंडो किंवा टू व्हीलर रिपेअरिंगचं मी शिकतो. हाऊ टू रिपेअर अ टू व्हीलर जी मी नॉलेज गेन करतो, दॅट इज व्हॉट इज कॉल्ड ॲज स्किल्स. पण कॉम्पिटन्सी म्हणजे काय, ही स्किल सेट. लेट अस पुट इनटू एन एक्झाम्पल. आपल्या ITI कॉलेजमध्ये 60 मुलांनी मोटर फिटरचा कोर्स केला. म्हणजेच काय, ॲबिलिटी त्यांनी एक्वायर केली, स्किल त्यांनी एक्वायर केलं. म्हणजे काय, जर ITIचा कोर्स संपला आणि 60च्या 60 मुलं pass out झाले, so what does it means? All the 16 students, as they have got an ITI degree or certificate with them, that means they are having an ability to complete a motor fitter course. They have done the course and hence it is proved that they can now do a business or work for as a motor fitter. Competency म्हणजे काय, जरी आपण तो कोर्स केलेला असेल तर ह्या 60चे 60 जण त्या स्किल सेट सारख्याच पद्धतीने परफॉर्म करणार नाही. म्हणजेच काय, कॉम्पिटन्सीज इज हाऊ अन इंडिव्हिज्युअल परफॉर्म्स विथ रिस्पेक्ट टू स्किल सेट ही हॅज. स्किल तर सगळ्यांकडेच आहे, पण ॲबिलिटी टू परफॉर्म विथ द स्किल्स इज कॉल्ड ॲज कॉम्पिटन्सीज. एकदम सिंपल. जसं when I complete an MBA degree, I have a management education qualification, that is a management education skill माझ्याकडे तो आहे. पण मी जर मॅनेजरचा जॉब करायला ऑर्गनायझेशन मध्ये गेलो तर प्रत्येक जण 120 जण 136 जण आपली क्लासमध्ये सगळीच सारख्याच पद्धतीने परफॉर्म करू शकत नाही, है ना. स्किल सेट असणं वेगळं, त्या स्किल सेटच्या बेसवर परफॉर्म करणं वेगळं. ॲबिलिटी टू परफॉर्म इज कॉल्ड ॲज कॉम्पिटन्सी. स्किल सेट आधी येतं, कॉम्पिटन्सी नंतर येतं. Am I with you? Let us try to understand that with a very simple example. जसं मी MBAचं एक्झाम्पल घेतलं, एका क्लासवाल्यांनी कॉम्प्युटर प्रोग्रामिंग चालू केलं. त्या क्लासमध्ये 10 मुलं एनरोल झाली होती. 10 मुलांनी कॉम्प्युटर प्रोग्रामिंगचा कोर्स कंप्लीट केला आणि ऍट द एंड ऑफ द प्रोग्राम त्या क्लासवाल्यांनी टेस्ट कंडक्ट केली आणि त्या टेस्टमध्ये सगळ्यांनी खूप चांगलं परफॉर्म केलं. याचा अर्थ काय झाला की ज्या स्टुडंट्सनी त्या क्लासवाल्याकडे कॉम्प्युटर प्रोग्रामिंग लावलेलं होतं त्यांनी त्यांचं कॉम्प्युटर प्रोग्रामिंगचं स्किल एक्वायर केलं. पण कॉम्पिटन्सी म्हणजे काय, कॉम्पिटन्सी म्हणजे काय, ह्या 10च्या 10 लोकांनी इफेक्टिव्हली किंवा एकासारखं ऑर्गनायझेशन मध्ये परफॉर्म करायला हवं होतं. पण होतं काय, डिपेंडिंग अपॉन द स्किल्स दे possess and the company they work, some of them may be effective in implementing the skills they have learned, some of them may not be very effective in implementing the skills which you have gained. That is what is the difference between competency versus skill. अजून एक एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो. जस्ट एन एक्झाम्पल. उद्या आपल्याकडे क्रिकेट अकॅडमी समोरच्या ग्राउंड मध्ये चालू झाली. मी जर क्रिकेट अकॅडमी जॉईन केली
6 महिने त्या क्रिकेट अकॅडमीमध्ये राहिलो, कारण की त्या क्रिकेट अकॅडमीने सांगितलं होतं 6 महिन्याचं तुमचं रजिस्ट्रेशन असेल. 6 महिन्यामध्ये मी शिकलो ते स्किल. पण पुढे क्रिकेट मॅच मध्ये ज्यावेळेस माझा परफॉर्म करायची वेळ येते, व्हॉट वॉज माय परफॉर्मन्स विल डिसाइड वेदर आय एम हॅव्हिंग कॉम्पिटन्सी ऑर नॉट. व्हॉट डज इट मीन्स? Competency is ability to perform, ability to perform, which is reflected in the behavior. An ability to do something is something which you have. Performance, गाणं गाणं दोन गायकांचं परफॉर्मन्स जरी ते डान्स किंवा सिंगिंग अकॅडमी मध्ये ट्रेनिंग घेत असले आणि ती ट्रेनिंग अकॅडमी एकच असेल तरी दोघांचा परफॉर्मन्स सारखा असू शकत नाही. That is called as competency. Gaining, acquiring skills for singing is skill, and giving a performance, one is giving the best performance, other is not giving a best performance, is called as competency, and is the difference between competency and skills. Am I with you? So try to understand. मी परफॉर्म करतो म्हणजे माझ्या बिहेवियर मध्ये दिसतंय कॉम्पिटन्सी आहे का नाही. प्रॉब्लेम अराईज झाला, 2 जण मॅनेजर आहेत, दोघांनी एमबीएचा कोर्स केला. एक एमबीएचा कोर्स केल्यानंतर सोल्युशन आल्यावर व्यवस्थित त्याला सोल्युशन देतो, प्रॉब्लेम आल्यानंतर त्याला व्यवस्थित सोल्युशन देतो, आणि दुसऱ्याला सोल्युशन देताना स्ट्रगल करतो. दो बोथ ऑफ देम आर हॅव्हिंग इक्वल स्किल्स, you should be in a position to exhibit competency. Remember what is more important for us. Skill is everybody is going to acquire it. Whoever gets enrolled will acquire it. What is the difference? परफॉर्मन्स करण्याची ॲबिलिटी डिफर करते, त्याला आपण कॉम्पिटन्सी म्हणतो. सो आय सपोज each one of you would be very clear with respect to what is a difference between competency versus skill set. Let us try to understand the second difference. Let us try to understand. अजून एक डिफरन्स मी मांडायचा प्रयत्न करतो आणि सिंपल वे मध्ये मी काय म्हणतो ह्या शब्दात की स्किल्स आणि कॉम्पिटन्सी मध्ये सेकंड जो डिफरन्स येतो, स्किल्स जे आहेत ते स्पेसिफिक आहेत आणि what is competency? Competencies are broad. See the words. शब्द बघा शब्दांकडे. पहिला शब्द जो वापरला गेलाय तो क्लिअरली काय वापरलाय? स्पेसिफिक. काय असतात स्पेसिफिक? स्किल्स स्पेसिफिक असतात. कॉम्पिटन्सीज काय असतात? कॉम्पिटन्सीज ब्रॉड असतात. What does it means? Let us try to understand. A person can either perform open heart surgery and save someone's life, or maybe he would not be in a position to save the life. In competency, it will always talks about or tells us what success looks like. मग कॉम्पिटन्सी मध्ये काय केलं जातं? कॉम्पिटन्सी मध्ये जी नॉलेज आणि स्किल्स असतात त्या व्यक्तीची ॲबिलिटी, ती नॉलेज आणि स्किल, जी अक्वायर्ड स्किल आणि नॉलेज अवेलेबल आहे त्यांची ॲबिलिटी, नॉलेज आणि स्किल युटिलाइज करण्याला आपण काय म्हणतो? वी कॉल इट ॲज अ कॉम्पिटन्सी. एम आय विथ यू? व्हेरी स्पेसिफिक. वी आर टॉकिंग अबाउट स्किल्स. मी हार्ट सर्जरीचा कोर्स केला, स्किल्स आर स्पेसिफिक. नाउ व्हॉट इज कॉम्पिटन्सी? कार्डियक हार्टच्या डॉक्टरने कार्डियक थोरॅसिक सर्जरीचा कोर्स केला, तो त्या कोर्स मध्ये गेन केलेल्या नॉलेज आणि स्किलचा वापर करून खूप ऑपरेशन्स करतो आणि तो सक्सेसफुल आहे त्या ऑपरेशन्स मध्ये, म्हणून त्याचं नाव काय म्हटलं जातं? त्या फील्डमध्ये त्याचं नाव खूप चांगलं आहे. काही प्रॉब्लेम झाला तर सांगितलं जातं कार्डियक थोरॅसिक सर्जन XY ला तुम्ही भेटा, त्यांची खूप चांगली प्रॅक्टिस आहे, रिझल्ट खूप चांगले आहेत. हा रिझल्ट कसा डिफर झाला? त्यांच्या कॉम्पिटन्सीज मधून. भरपूरशे कार्डियोथोरॅसिक सर्जन असतील, 20 एक कार्डियोथोरॅसिक सर्जन पुण्यामध्ये किंवा महाराष्ट्रात अवेलेबल आहे, पण रँक करायचं ठरवलं की ज्यावेळेस मी रँक करतो की A ला 1 देतो, B ला 2 देतो, C ला 3 देतो, ही जी रँकिंग करतो
that is based on their performance, that is based on their competencies. Skills मध्ये कदाचित सगळे सारखेच असतील, because everybody has got that degree which makes him a cardiothoracic surgeon. But what is the difference? त्याच्या प्रॅक्टिस मध्ये डिफरन्स काय पडतो? ज्याला नॉलेज आणि स्किलचा वापर करून तो त्याचा परफॉर्मन्स दाखवतो आणि तो सॅटिस्फाय करतो कंझ्युमर्सला, त्या व्यक्तीला हाय कॉम्पिटंट असलेला व्यक्ती म्हटला जातो. what is more important, dear students? We should convert our knowledge and skills into competencies. हे कन्वर्ट करायला काय हवंय? आपली ॲबिलिटी, की जी काही नॉलेज आपल्याकडे आहे, जे काही स्किल सेट आपल्याकडे आहे, तो आपण कसा कन्वर्ट करतो, ती ऍक्टिव्हिटी परफॉर्म करायला डिसाइड करतं की आपली कॉम्पिटन्सी कशी असते, है ना. कॉम्पिटन्सी is one thing which is going to differentiate you from the other managers. तुम्ही आणि तुमचे 136 मित्र, आज 135 मित्र क्लासमध्ये आहात, प्रत्येकाला ऍट द एंड ऑफ 2 years is going to get a certificate from Savitribai Phule Pune University stating that you are an MBA with whatever specialization you do. म्हणजेच काय, ते सर्टिफिकेट हे सांगतं की प्रत्येकाचं स्किल सेट सारखं आहे. मग डिफरन्स कुठे आला? जी एमबीए मध्ये नॉलेज आणि स्किल मी गेन केलं होतं, ज्यावेळेस मी ऑर्गनायझेशन मध्ये जातो आणि त्या ऑर्गनायझेशन मध्ये मला एखादी टास्क दिली जाती, मी बाकी लोकांपेक्षा इफेक्टिव्हली परफॉर्म करतो आणि त्याचं मी डिफरन्शिएशन क्रिएट करायचा प्रयत्न करतो. दॅट इज व्हॉट यू नीड टू अंडरस्टँड इन टर्म्स ऑफ स्पेसिफिसिटी आणि ब्रॉड कॅटेगरायझेशन, है ना. लेट अस पुट दॅट इनटू अ व्हेरी व्हेरी सिंपल एक्झाम्पल. आता एखादा व्यक्ती तो खूपच चांगला आहे, है ना, खूपच चांगला होता, त्यांनी खूप चांगल्या मतलब एमबीए ला ज्यावेळेस तो पास आउट झाला, ही गॉट 85% मार्क्स. पण ज्यावेळेस तो इंडस्ट्रीत गेला, त्याने इंडस्ट्रीच्या गरजेच्या अनुसार स्वतःला अपस्किल केलंच नाही. म्हणजे अपस्किल म्हणजे जी रिक्वायर्ड स्किल सेट अवेलेबल आहे ती त्याने गेन केलीच नाही. उद्या काय होईल? काही वर्षांनी जरी तू टॉपर असला, पण तू रिक्वायर्ड स्किल सेट जी इंडस्ट्रीत लागते ती मी जर परफॉर्म करू शकलो नाही, जर एक्झिबिट करू शकलो नाही, तर माझी कॉम्पिटन्सी कमीच होणार. म्हणून म्हटलं जातं की मॅनेजर हॅज टू हॅव अ कंटिन्युअस डिझायर टू लर्न, टू अपस्किल, टू रिस्किल. अपस्किल आणि रिस्किल म्हणजे काय? आहे त्या स्किल पेक्षा वरच्या कॅटेगरीच्या स्किल्स एक्वायर करतो, त्यावेळेस आपण अपस्किल म्हणतो. आणि व्हॉट इज रिस्किल? स्किल माझ्याकडे होती, पण त्या स्किल मध्ये मला आज परत गरज पडली ती स्किल शार्प करायची, मी परत कोर्स केला त्या स्किलचा आणि मी त्या स्किल्स डेव्हलप केल्या. दॅट इज व्हॉट वी नीड टू अंडरस्टँड. व्हॉट आय एम ट्राइंग टू पुट इन टू इज, डिअर स्टुडंट्स, आपल्याला 136 मुलांच्या क्राऊड मध्ये किंवा एमबीए मध्ये 35,000 मुलं एमबीए करत असतील, मला जर माझं डिफरन्शिएशन क्रिएट करायचं आहे तर ते कॉम्पिटन्सीवरच होईल. कॉम्पिटन्सी म्हणजे काय? जे काय मी शिकलो एमबीए मध्ये त्याचा वापर करण्याची ऍबिलिटी इंडिव्हिज्युअल टू इंडिव्हिज्युअल व्हेरी करते. आणि त्याचा तो जो डिफरन्स आहे तो जर मी एक्झिबिट करू शकलो कोणत्याही ऑर्गनायझेशन मध्ये ऍज अ मॅनेजर, definitely it is going to create a positive impact. That is what we need to understand. मला सांगायचं एकच आहे डिअर स्टुडंट्स, कॉम्पिटन्सी आणि स्किल्स जवळजवळ सारखंच, ऑलमोस्ट सिमिलर, व्हेरी थिन लाईन, एकदम बारीक लाईन आहे ज्याला स्किल्स आणि कॉम्पिटन्सी आपण डिफरन्शिएट करू शकतो. जर तुम्हाला सांगायचं म्हटलं, इफ आय वॉन्ट टू रिप्रेझेंट दॅट इन अ व्हेरी सिम्पल वे, I will just try to draw this. मी काय म्हटलं? स्किल्स आणि कॉम्पिटन्सी. शिकताना पहिल्यांदा स्किल्सच येतात, पण एक्झिबिट करताना कॉम्पिटन्सीज येतात. जे मला शिकवलं गेलं, शिकवल्यातून जे काही नॉलेज मी गेन करतो, नॉलेज गेन करतो, पण त्या नॉलेज जी गेन केलेली आहे त्याचा वापर मी ऑर्गनायझेशनच्या हितासाठी किंवा विच क्रिएट्स डिफरन्शिएशन फॉर मी इज कॉल्ड ॲज कॉम्पिटन्सी. म्हणून स्किल्स स्पेसिफिक असतात आणि कॉम्पिटन्सी ब्रॉड असतात. लेट मी ट्राय टू पुट इन टू, मला असं वाटतं प्रत्येकाला कॉम्पिटन्सी आणि स्किलचा फरक समजला असेल.
परत मी सांगतो एक व्हेरी सिंपल एक्झाम्पल. MBA डिग्री मिळणं म्हणजे काय? MBA डिग्री or a certificate which you are going to get from Savitribai Phule Pune University makes you qualified for a particular requisite skills a management graduate has. मी जर MBA ची डिग्री मिळाली तर डिग्री काय सांगते की जी एका मॅनेजरला स्किल सेट असल्या पाहिजे त्या सगळ्या स्किल सेट मी एक्वायर केल्या हे पुणे विद्यापीठाचं किंवा कोणत्याही विद्यापीठाचे डिग्री सर्टिफिकेट सांगतं. पण कॉम्पिटन्सी म्हणजे काय? जी काय नॉलेज मी गेन केली होती या 2-4 सेमिस्टर्स मध्ये किंवा 2 वर्षामध्ये त्या नॉलेजचा वापर म्हणजे माझी ॲबिलिटी घेतलेल्या नॉलेज वापर करण्याचा विल डिसाइड माय ॲबिलिटी टू परफॉर्म इन द ऑर्गनायझेशन दॅट इज कॉल्ड ॲज कॉम्पिटन्सीज. है ना? एका व्यक्तीला 4.5 लाखाचं पॅकेज मिळालं आणि दुसऱ्या व्यक्तीला 6.5 लाखाचं पॅकेज मिळालं. नाव बोथ ऑफ देम हॅव द सेम स्किल सेट. स्टील one of the student got a package of 4.5, other student got a package of 6.5. What is the difference it has exhibited? ती त्याची कॉम्पिटन्सी जी एक्झिबिट तो करतो इंटरव्ह्यू मध्ये ते त्याला डिफरन्शिएट करतं बाकी लोकांपैकी आणि त्याची ॲबिलिटी समोरच्याला दिसते की हा खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्म करू शकतो. नॉलेज सगळ्यांनाच होतं पण परफॉर्मन्स कुणीतरी एक व्यवस्थित करतो किंवा कुणीतरी एक करतो त्याच्यामुळे त्याला आपण काय म्हणतो? ही इज मोर कॉम्पिटंट ऍज कम्पेअर्ड टू दी अदर स्टुडंट. सो लेट अस ट्राय टू अंडरस्टँड नाव. मग जर कॉम्पिटन्सी आणि स्किल मध्ये फरक असला तर लेट अस गो टू द नेक्स्ट पॉइंट अँड ट्राय टू अंडरस्टँड what are the different types of competencies. 3 टाइप्स आहेत कॉम्पिटन्सीच्या. समजून घ्यायचा प्रयत्न करू. काय पहिलं मला वाटतं सगळ्यांना क्लिअर झाला असेल की व्हॉट इज अ डिफरन्स बिटवीन स्किल आणि कॉम्पिटन्सी. ह्या लेक्चरला आपण फक्त कॉम्पिटन्सीज वर कॉन्सन्ट्रेट करू आणि नंतरच्या लेक्चरवर आपण स्किल्स वर कॉन्सन्ट्रेट करू आणि नंतर आपण एक्झाम्पल्स घेऊन डिस्कस करायचा प्रयत्न करू की खरंच कॉम्पिटन्सीज आणि स्किल्स वेगळे असतात का. लेट अस लुक ऍट what are the 3 categories of competencies. There are 3 competencies. One, behavioral competencies. Third one is technical competencies and the third one is called as leadership competencies. म्हणजे competencies broadly 3 categories मध्ये क्लासिफाय केलं जातं. एक त्याचं बिहेवियर कॉम्पिटन्सी. बिहेवियर कॉम्पिटन्सी म्हणजेच काय? त्या व्यक्तीच्या परफॉर्मन्स मध्ये सॉफ्ट स्किलचा किती वापर केला जातो किंवा सॉफ्ट स्किल कसं एक्सप्रेस केलं जातं त्याला आपण बिहेवियरल कॉम्पिटन्सीज म्हणतो. टू बी मोर अनालाइज अजून एक वर्ड मी हायलाइट करतो. बिहेवियरल स्किल्स म्हटलं का एक अजून कंपोनंट कन्सिडर करायचा त्याला आपण सॉफ्ट स्किल्स म्हणतो. एम आय विथ यू. टेक्निकल कॉम्पिटन्सीज म्हणजे काय? त्याला आपण हार्ड स्किल्स म्हणतो. हार्ड स्किल्स म्हणजे स्किल्स which are very necessary for a job to be performed. जॉब करण्यासाठी जे स्किल सेट लागतात त्याला आपण टेक्निकल कॉम्पिटन्सीज म्हणतो. लेट अस पुट दॅट इनटू एन एक्झाम्पल नाव. मी जर म्हटलं की विजयला फायनान्स मध्ये एक अपॉर्च्युनिटी आहे तर विजयची टेक्निकल कॉम्पिटन्सी काय असेल? His knowledge in finance and accounting domain is called as technical competency. आणि राकेश म्हणतोय नाही आय वॉन्ट टू गो टू मार्केटिंग. मग टेक्निकल कॉम्पिटन्सी राकेशला काय हवी असेल? इज द स्किल्स रिलेटेड टू मार्केटिंग, नॉलेज रिलेटेड टू मार्केटिंग, नॉलेज रिलेटेड टू सेल्स आणि मार्केटिंग रिलेटेड जी टेक्निकल नो हाऊ त्याला हवी असेल त्याला आपण टेक्निकल कॉम्पिटन्सीज म्हणतो. थर्ड इम्पॉर्टंट कॉम्पिटन्सी which comes into picture is called as leadership competencies. What is a leadership competency? Leadership is the quality which makes people to follow a person. Quality which makes people to follow the instruction given by an individual is called as leadership competencies. So we may require all the 3 competencies and in certain cases we may have a different set of competencies coming into picture. मग प्रश्न पडतो सर बिहेवियरल कॉम्पिटन्सीज म्हणजे सॉफ्ट स्किल्स
सॉफ्ट स्किल्सनी एम्प्लॉयच्या परफॉर्मन्सवर इम्पॅक्ट पडतो. मग प्रश्न हा येतो की हा बिहेव्हिअरल कॉम्पिटन्सीचं क्लासिफिकेशन काय आहे? व्हॉट इज अ बिहेव्हिअरल कॉम्पिटन्सी? दॅट इज व्हॉट वी नीड टू आयडेंटिफाय. बिहेवियर म्हणजे काय आणि बिहेव्हिअरल कॉम्पिटन्सी म्हणजे काय हे वी विल ट्राय टू लुक इन टू द नेक्स्ट स्लाइड. बिहेव्हिअरल कॉम्पिटन्सी मध्ये कोणकोणत्या गोष्टी, कोणकोणत्या ट्रेड्स किंवा स्किल्स त्या कॉम्पिटन्सीवर इम्पॅक्ट करू शकतात? सगळ्यात महत्वाचं फर्स्ट टीमवर्क. मी वारंवार तुम्हाला सांगितलं, माझी पहिली ऍक्टिव्हिटीज होती. पहिली ऍक्टिव्हिटी मध्येच मी तुम्हाला, तुम्ही जर टीम मध्ये असाल तर तुमच्या टीमच्या डिसिजन मेकिंगला किती महत्व दिलं जातं and how you contributes to the team contribution will matter a lot, and that is one of the most important behavioral competency which is expected from you as a manager. उद्या तुम्ही मॅनेजर झालात तर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा टीम वर्क एक्झिबिट करायचंय. टीम वर्क मीन्स you should be a part of the group wherein you accept suggestions, you give suggestions. Together all the members are responsible to give the best decisions. आणि का टीम वर्क मध्ये पाहिजे? टीम वर्क जर चांगला असेल, टीम कोहेसिव्ह असेल, टीमचं इंटरॅक्शन एका दुसऱ्याशी चांगलं असेल तर तो इंटरॅक्शन, तो कोहेसिव्हनेस तुमच्या टीमला तुमच्या गोल्स अचीव्ह करायचा महत्व देईल. दॅट इज व्हॉट वी नीड टू अंडरस्टँड. That is what is called as teamwork. First competency. दुसरं कंपोनेंट काय बिहेव्हिअरल कॉम्पिटन्सीची? तुमची कॅपॅबिलिटी कोणताही प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याची. मग प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचं म्हणजे काय? whenever a problem is seen, प्रॉब्लेम जर आला त्याला सोल्युशन द्यायचं म्हणजे काय? यू नीड टू फाइंड आउट विच इज अ करेक्ट अल्टरनेटिव्ह which will help you to solve a problem which you are facing or your organization is facing. ज्या वेळेस मला प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा असेल त्याच्यामध्ये माझी कॉम्पिटन्सी काय बघितली जाईल? द वे आय कलेक्ट द इन्फॉर्मेशन. घेतलेली इन्फॉर्मेशन मी तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला कसं वापरतो ही कॉम्पिटन्सी म्हणून बघितली जाते. त्याला आपण प्रॉब्लेम सॉल्विंग म्हणतो. लेट अस पुट दॅट इनटू अ व्हेरी व्हेरी सिंपल एक्झाम्पल. दोन मॅनेजर्सला दोन डिफरंट टास्क दिले होते, प्रोजेक्ट्स दिले होते. एका मॅनेजरला प्रोजेक्ट P1 वर काम करायला सांगितलं आणि दुसऱ्या मॅनेजरला प्रोजेक्ट P2 वर काम करायला सांगितलं. कॉम्पिटन्सी कशी असते बघा. म्हणजेच काय, प्रोजेक्ट दिले म्हणजे काय, कंपनीला काय एक्सपेक्टेड आहे की तो प्रोजेक्ट कंप्लीट करायचा म्हणजे काय, ऍट द एंड ऑफ द डे तो प्रोजेक्ट रन व्हायला हवाय. म्हणजे ज्याला आपण सेल्स टीम जे काही प्रोजेक्ट करून देते ज्या व्यक्तीला, त्याला त्या प्रॉब्लेम त्याला सोल्युशन आपल्याला देता आलं पाहिजे. एका ग्रुपनी खूप इफेक्टिव्हली प्रॉब्लेम सॉल्व्ह केला and the other team was very happy. And in case of second group P2, जरी आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह केला गेला, इट वॉज नॉट टू द एक्सटेंट द प्रॉब्लेम वॉज बीन सॉल्व्ह. म्हणजेच काय, दोन्ही टीमनी प्रॉब्लेम सॉल्व्ह केले पण प्रॉब्लेम टीम 1 or प्रोजेक्ट 1 वॉज व्हेरी इफेक्टिव्ह इन टेकिंग केअर ऑफ द कस्टमर while प्रोजेक्ट P2 वॉज नॉट एबल टू. म्हणजे प्रॉब्लेम सॉल्विंग कॅपॅबिलिटी. आणि ही कशातून येते? इन्फॉर्मेशन गेन करतो. प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो म्हणजे काय करतो? लेट अस ट्राय टू हॅव अन एक्झाम्पल फॉर यू. अगेन जस्ट थिंक ऑफ दॅट यू वॉन्ट टू परचेज अ स्मार्टफोन. प्रॉब्लेमच आली ना तुमच्या पुढे. व्हॉट इज द प्रॉब्लेम? यू नीड टू परचेज अ स्मार्टफोन. अँड वाय प्रॉब्लेम हॅज कम इन टू पिक्चर? ज्या वेळेस एकापेक्षा जास्त अल्टरनेटिव्ह मॅनेजरच्या पुढे येतात त्यावेळेस त्याला कोणता अल्टरनेटिव्ह चूज करायचं हे डिसाइड करण्यासाठी त्याला इन्फॉर्मेशनची गरज पडते. त्यावेळेस त्याला आपण म्हणतो की डिसिजन मेकिंग घ्यावं लागतं. ज्यावेळेस डिसिजन मेकिंग घ्यावं लागतं, मोर दॅन वन अल्टरनेटिव्ह, वी नीड टू फाइंड आउट फ्रॉम द अल्टरनेटिव्ह अवेलेबल विच इज द बेस्ट अल्टरनेटिव्ह विच कॅन ऑफर अस अ सोल्युशन. त्याला आपण काय म्हणतो? प्रॉब्लेम सॉल्विंग. मग मी काय केलं? मी बाहेर गेलो, मी माझ्या मित्रांकडनं, माझ्या नातेवाईकांकडनं, माझ्या सोशल मीडियावर मी इन्फॉर्मेशन टाकायचा प्रयत्न केला आणि गॅदर करायचा प्रयत्न केला की कोणता ब्रँड चांगला आहे. मी इन्फॉर्मेशन जशी जशी गॅदर करत गेलो तसं मी झूम करत गेलो, नॅरो डाऊन करत गेलो. ज्याच्यातून ज्या वेळेस मला 10 ब्रँड्स अवेलेबल होत्या, नंतर माझ्या पुढे 2च ब्रँड्स अवेलेबल राहिल्या सिलेक्ट करण्यासाठी की विच वन वुड बी द बेस्ट ऑप्शन अवेलेबल. दॅट इज व्हॉट वी नीड टू लुक इन टू एज प्रॉब्लेम सॉल्विंग.
प्रॉब्लेम सॉल्विंग कॅपॅबिलिटी आणि ॲबिलिटी तुम्हाला तुमच्या टीम पेक्षा सेपरेट करायचा प्रयत्न करा. यू शुड एक्झिबिट अ व्हेरी गुड प्रॉब्लेम सॉल्विंग कॅपॅबिलिटी. टीमवर्क, प्रॉब्लेम सॉल्विंग इज द सेकंड बिहेवियरल कॉम्पिटन्सी विच यू शुड एक्झिबिट. थर्ड, जर तुम्ही ऑर्गनायझेशन मध्ये काम करत असाल तर यू हॅव टू एक्झिबिट वन मोर बिहेवियरल कॉम्पिटन्सी विच इज कॉल्ड ॲज कस्टमर सर्व्हिस. म्हणजे काय? कस्टमर सर्व्हिस म्हणजे काय? यू शुड बी अप्रोचेबल टू होम, टू द कस्टमर. कस्टमरला काही प्रॉब्लेम आला तर कस्टमरला तुम्हाला भेटण्यासाठी अडचण यायला नको ना. ऍज अ मॅनेजर यू शुड बी अप्रोचेबल. अप्रोचेबल म्हणजे उद्या कोणाला प्रॉब्लेम आला तर माझ्यापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांना प्रॉब्लेम क्रिएट नको व्हायला. आय शुड बी व्हेरी ऍक्सेसेबल सो दॅट आय कॅन बी अप्रोचेबल, सो दॅट पीपल कम टू मी फॉर whenever they have a problem, and whenever they come to me with a problem, I should be in a position to provide solution to those problems. I should be in a position to help others. I should have willingness to help others. That is what is the behavioral competency that a manager should have. One more important competency. तुम्हाला पगार देताय, मॅनेजर म्हणून ठेवलंय, तर डेफिनेटली व्हॉट इज अ कॉम्पिटन्सी एक्झिबिटेड? जे काही टास्क तुम्ही परफॉर्म करतात, ज्या काही टास्क तुम्ही परफॉर्म करता त्याचं रिझल्ट आउटपुटच्या फॉर्म मध्ये तुम्हाला तुमच्या टीमला, तुमच्या ऑर्गनायझेशनला दाखवावे लागतील. व्हॉट डज इट मीन्स? इफ यू आर परफॉर्मिंग अ टास्क, इफ यू आर इन्वॉल्व्ड इन द प्रोसेस, देअर हॅज टू बी आउटपुट, अँड आउटपुट हॅज टू बी इन द फॉर्म ऑफ रिझल्ट. जर आउटपुट रिझल्टच्या फॉर्म मध्ये असणार आहे, दॅट मीन्स वेदर द टास्क इज कम्प्लिटेड ऑर नॉट. पॉइंट नंबर 1. Point number 2, if the task is completed, whether the performance is best or it is better. बेटर असलं तर बेस्ट करता येऊ शकतं तुम्हाला. म्हणजेच बिहेवियरल कॉम्पिटन्सी काय एक्झिबिट करते की कॅन्डिडेट मॅनेजरला रिझल्ट ओरिएंटेशन असलं पाहिजे. ही शुड बी रिझल्ट ओरिएंटेड. व्हॉट डज इट मीन्स? ही शुड बी इन अ पोझिशन टू गिव्ह रिझल्ट्स which are end results, and moreover should identify steps in such a way that the results which he gives helps us to achieve the organizational goals. ज्यावेळेस हे तुम्ही एक्झिबिट कराल, that is in the form of behavioral competency. And the most effective competency which is expected, which is required is called as communication. What does communication means? In simple, if somebody asks me what is communication, I will put it in a very simple way. It is exchange of ideas, thoughts between one individual to other individual, or with one individual and many members, which is called as team. मग तो exchange of ideas individually सुद्धा होऊ शकते, and exchange of ideas thought can be with the team also. What is a behavioral competency exhibited in case of communication? It says that we should be in a position to communicate our ideas effectively. जे मला कम्युनिकेट करायचंय ते व्यवस्थितच कम्युनिकेट झालं पाहिजे. त्याचा पर्पस, त्याचा आउटकम टार्गेटेड असावा. दॅट इज व्हॉट वी नीड टू अंडरस्टँड इन टर्म्स ऑफ कम्युनिकेशन. सो बिहेवियरल कॉम्पिटन्सीजचे काही कंपोनेंट्स काय झाले? टीमवर्क, प्रॉब्लेम सॉल्विंग, कस्टमर सर्व्हिसेस, रिझल्ट ओरिएंटेशन आणि कम्युनिकेशन. मॅनेजरसाठी बिहेवियरल कॉम्पिटन्सीचे हे वेगळे वेगळे कंपोनेंट्स झाले. व्हॉट इज दॅट? टीमवर्क, प्रॉब्लेम सॉल्विंग, कस्टमर सर्व्हिस, रिझल्ट ओरिएंटेशन अँड कम्युनिकेशन इज व्हॉट वी नीड टू लुक इन टू. असणं गरजेचं आहे. वाय? बिकॉज वी नीड टू फाइंड आउट व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन, पहिला पॉइंट जो आपण केला की काय, what is the difference between the three, which is called as behavioral competency, technical competency, and what is called as leadership competencies. मग आपण पहिला पार्ट आता कंप्लीट केला की what is behavioral competency? Behavioral competencies is something which is expressed of the soft skills and which are involved in the employment performance. म्हणजेच काय? सॉफ्ट स्किल्स आणि बिहेवियरल कॉम्पिटन्सीज. कनेक्शन काय येईल? इफ यू वॉन्ट टू रिमेंबर दॅट, लेट अस पुट दॅट इनटू अ व्हेरी व्हेरी सिंपल वर्ड. हिअर बिहेवियरल कॉम्पिटन्सीचं लिंक कशा बरोबर करता येईल?
बिहेवियरल कॉम्पिटन्सीचं लिंक जर मला करायचं ठरलं तर इट इज लिंक्ड विथ सॉफ्ट स्किल. आणि सॉफ्ट स्किल्स मध्ये सगळ्यात महत्वाचा पॉइंट काय तो द मोस्ट इम्पॉर्टंट पॉइंट विच कम्स इन टू पिक्चर इज कॉल्ड ॲज कम्युनिकेशन. Communication effective असलं तर you would be exhibiting or you will try to have an ability to be a very good team member for a team, and hence teamwork would be exhibited. You will have a very good problem solving capability. You can have a very good customer service ability, and moreover you are directed towards result orientation is what we need to identify as the competencies, as behavioral competencies. With this, students, I will close the session now because we will continue again in the second session. I suppose sir is busy today, so we will be continuing with the session. Okay, I will just stop. We'll have a